संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान नराचा नारायण म्हणजेच माणसाचा देव श्रीदेव जैतिराच्या वार्षिक उत्सवाला सुरुवात झाली आहे। या निमित्तानं राष्ट्रवादीचे नेते आणि प्रगतशील शेतकरी MK गावडे यांनी दर्शन घेत बळीराजासाठी साकडं घातलं। त्यांच्याशी बातचीत केली आहे वेंगुर्ला करस्पॉन्डंट दीपेश परब यांनी। नमस्कार। सगळ्यात महत्त्वाचं जैतिरचरणी नतमस्तक होऊन सर्व ह्या जैतिर भक्तांचं मनपूर्वक अभिनंदन करतो। जैतिर एक असं देवस्थान आहे की संपूर्ण कोकणामध्ये एक वेगळी आख्यायिका असलेलं आणि सगळ्या म्हणजे मुलींचं एक रखवाला किंवा मुलींचा रखवाला असं या देवस्थानची हे आहे। परंतु पूर्वीच्या काळामध्ये अनेक सत्पुरुष होऊन गेले, बाकीचे देव आहेत आणि हा नराचा नारायण जैतिर हा नराचा नारायण झालेला आहे। आणि नराचा नारायण म्हणजे काय त्याचं जिवंत उदाहरण हे तुळशीचा जैतिर देवस्थान आहे। या देवस्थानकडे आम्ही गेली सातत्याने अनेक वर्ष दर्शनाला येतो। नवसाला पावणारे देवता किंवा या ठिकाणी आज भक्तांनी कुठूनही हाक मारू नये, या देवळा देऊन हाक मारायची आवश्यकता नाही आहे। मुंबई, संपूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेरून गुजरात, गोवा इथे हे जे गेल्या 11 दिवस सातत्याने देवाच्या दर्शनाला मंडळी आहेत ही आज जैतिराच्या चरणी नतमस्तक होतात। मी स्वतः MK गावडे आज या ठिकाणी गेली कित्येक वर्ष न चुकवता या ठिकाणी या उत्सवाला आणि कवळासाला येतो। हा 11 दिवस चालणारा उत्सव आणि याच्यामध्ये मला एक आनंद आहे की तुळस गावातले सर्व मानकरी गावकरी हे इतक्या उत्साहाने ह्या 11 दिवसात देवाबरोबर असतात की सगळ्यांना असं वाटतं की माणूस जरी तुळशीचा भेटला तरी आपला जैतिर देव भेटला, अशा तऱ्हेचं त्याचं हे आणि वेगळी एक आख्यायिका असलेलं मला वाटतं संपूर्ण कोकणातल्या 5 जिल्ह्यात अशा प्रकारचं जागृत आणि एक नराचा नारायण असं हे एकमेव देवस्थान आहे। मी त्याच्या चरणी मस्त आहे आणि मी त्याच्या चरणी प्रार्थना करेन माझ्या वेंगुर्ला आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातला आज या ठिकाणी चांगल्या प्रकारचा पाऊस होऊ दे, शेतकरी सुखी होऊ दे आणि सगळ्यांना चांगलं आरोग्य मिळावं, सगळ्यांची भरभराट व्हावी अशी त्याच्या चरणी प्रार्थना करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।